हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? घरच्या मेनूमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल जिंजर गार्लिक सूप तयार करूया. हे सूप खूप पौष्टिक आहे. तसेच सर्दी खोकल्यामध्ये हे घेतल्यावर आराम मिळतो आणि हे वेट लॉससाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम एका कढईमध्ये आपण 1 चमचा तेल घालूया. तेलाऐवजी तुम्ही इथे तूपही वापरू शकता. तेल गरम झालं की याच्यामध्ये थोडंसं आपण हिंग घालूया. इथे मी आलं किसून घेतलेलं आहे, याची आपण पेस्ट घालूया. तसेच लसूणही बारीक किसून घेतला आहे, ती पण पेस्ट आपण घालूया. हे आपण व्यवस्थित परतून घेऊया. आलं लसूण तुम्ही किसून घेण्याऐवजी याचे बारीक बारीक तुकडेही करून चॉप करून हे यूज करू शकता. आता याच्यामध्ये आपण चॉप केलेले हे बीन्स घालूया. चॉप केलेले हे गाजर घालूया. हे व्यवस्थित आपण आता परतून घेऊया. बीन्स आणि गाजरामध्ये खूप सारे जीवनसत्व असतात. गाजरामधील अ जीवनसत्व हे डोळ्यांसाठी खूप उपयुक्त असतं. याच्यामध्ये मी आता पिंक सॉल्ट घालतीये, काळं मीठ घालतीये. इथे तुम्ही पांढरं मीठ घातलं तरी चालेल. मिठाचं प्रमाण हे तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तसेच याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्या या घालू शकता. आता 2 मिनिटं आपण याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ आणूया. आता याच्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घालूया. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता या पाण्याला झाकण ठेवून आपण एक उकळी आणूया, म्हणजे यातील बीन्स व गाजर हे व्यवस्थित शिजतील. आपल्या या मिश्रणाला छान उकळी फुटलेली आहे. आता मी याच्यामध्ये काळी मिरी आणि दालचिनी पूड घालतीये, थोडीशी जिरेची पूड घालतीये, थोडीशी धण्याची पूड घालतीये. हे सूप घट्ट होण्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये आपण पाणी घालून एक पेस्ट तयार करून घेऊ. ज्वारीमध्ये कॅल्शियम व लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ही खूप पौष्टिक आहे. तसेच डायबिटीस, मधुमेह असणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा ही खूप पौष्टिक आहे. ही ज्वारीची पेस्ट आता आपण आपल्या सूपामध्ये घालूया. याच्यामुळे आपलं हे सूप थोडंसं दाटसर होईल. ज्वारी ही लो कॅलरी फूड आहे. याच्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा ज्वारीचा उपयोग करतात. इथे वेट लॉससाठी जर हे तुम्ही सूप नसताल बनवत तर ज्वारीच्या पेस्ट ऐवजी तुम्ही इथे कॉर्नस्टार्चची पेस्टही याच्यामध्ये घालू शकता. आता आपण या मिश्रणाला एक खळखळून अशी उकळी आणूया. हे सूप आपलं तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करायला घेऊया. हे सूप जसजसं थंड होईल तसतसं हे घट्ट होत जातं. हे अतिशय पौष्टिक असं हे सूप आहे. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कसं झालं हे मला कमेंट करून सांगा. विंटर स्पेशल घरच्या मेनूची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या घरच्या मेनू या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, थँक्यू, एन्जॉय.